महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज दिनांक मार्च 27, 2024 रोजी सकाळी 11:50 ते दुपारी 12 वाजे दरम्यान मौजे औराद शहाजानी तालुका निलंगा येथे भूगर्भातून मोठा आवाज आल्याचे ग्राम विकास अधिकारी औराद शहाजानी यांच्याकडून माहिती प्राप्त झाली। त्यानुसार सदरील घटनेची माहिती राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्र नवी दिल्ली यांना कळविण्यात आले। तथापि सकाळी 11:45 ते दुपारी 12:05 वाजे दरम्यान मौजे औराद शहाजानी तालुका निलंगा येथे भूकंपाची कसलीही नोंद झाली नाही। मात्र दुपारी 12:15 दुपारचे 12:15 2.6 रिश्टर स्केल इतक्या सौम्य तीव्रतेचा भूकंप लातूर तालुक्यातील मौजे गंगापूर आणि मौजे पेठ या दोन गावांच्या अंतरादरम्यान केंद्रबिंदू या ठिकाणी नोंद झाल्याचे कळवले आहे।